नमस्ते, मी उज्ज्वला, महाराष्ट्र पुण्याहून। आज आहे रविवार आणि आज बिबेवाडी कॉर्नरला ज्या नर्सरी असतात तिथे मी व्हिजिटसाठी गेले होते आणि तिथून ही रोपांची खरेदी केलेली आहे। त्यांची प्राइस आणि रोपांची नाव हे सगळं या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे। तर हे फिडल लीफ फिग असं म्हणतात या रोपाला आणि शोभेचं रोप आहे। हे घराच्या आतमध्ये सुद्धा राहतं आणि छान वाढ होतीये ह्याची। छान दिसलं मला हे रोप, घ्यायचं होतं मला। सावलीमध्ये सुद्धा वाढतं हे रोप आणि खूप जणांना असा प्रश्न पडतो की घराच्या आतमध्ये कोणती रोपं लावावी, तर हे रोप एकदम छान आहे। तुम्ही हे घराच्या आतमध्ये सुद्धा लावू शकता। 200 रुपयांना मला मिळालेलं आहे आणि एक 5 इंचाच्या कुंडीमध्ये लागलेलं आहे आणि एवढं उंच आहे, म्हणजे जवळजवळ 2.5 ते 3 फूट इतकं उंचीचं आहे। 200 रुपयाला मिळालेलं आहे आणि त्याच्याबरोबर त्याच दुकानामधून मी हे जीजी प्लांट घेतलेलं आहे। जीजी प्लांट आहे माझ्याकडे, हे नॉर्मल रंगाचं प्लांट आहे, पण हे काळ्या पानांचं किंवा ज्याची अशी पानं खूप छान काळी असतात अशा रंगाचं नव्हतं। तर तिथं 2 रोपं होती, एक असं ब्लॅक पानांचंच एक होतं आणि हे दोन्हींचं मिळून एक होतं आणि दोन्हींची किंमत मला 300 रुपये सांगितली। मग मी हे घेणं पसंत केलं कारण मग याच्यामध्ये 2ही रोपं मला मिळत होती। तर हे 300 आणि फिग प्लांट 200 असं हे 500 रुपयांना घेतलेलं आहे। तिथूनच मी हे बेबी सन रोज घेतलं। हे छान असं लाल रंगाचं आहे, माझ्याकडे एक गुलाबी रंगाचं आहे पण हे लाल रंगाचं भेटलं म्हणून ते घेतलेलं आहे आणि ते मला 50 रुपयांना भेटलं। त्याच्याबरोबर त्यांनी मला हे पण जेड प्लांट पण 50 रुपयांना दिलं। तर अशी 600 रुपयांची खरेदी मी त्या दुकानामध्ये केली। त्यानंतर ही 2 पेपरोमिया प्लांट आहेत, हे सुद्धा घराच्या आतमध्ये लावले जातात आणि 2 व्हरायटी आहेत ह्या। ही एक साधी प्लेन व्हरायटी आहे, जाड पानं असतात त्याची, हात लावलं तर तुम्हाला लक्षात येईल, आणि त्याचीच ही एक व्हेरिगेटेड व्हरायटी आहे। ही सावलीमध्ये लावली जातात रोपं। माती पाहताय किती चिकट आहे। जेव्हा आपण कुंड्यांमध्ये रोपं लावतो तेव्हा इतक्या चिकट मातीची अजिबात आवश्यकता नसते रोपाला, किंवा इतक्या चिकट मातीमध्ये रोपं लावायची नसतात। पण आता मार्च महिना आहे आणि होळीचा सण झालेला आहे। होळी झाल्यानंतर उष्णता वाढते आपल्या इथं, तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे या रोपांना रिपोर्ट करणं तरी आता शक्य नाहीये। तर हे 3-4 महिने म्हणजे एप्रिल, मे आणि जून महिन्यापर्यंत आहे याच कुंडीमध्ये, आहे याच मातीमध्ये मी यांना ठेवणार आहे आणि पावसाळ्यामध्ये यांना छान वेलरेन मातीमध्ये मी शिफ्ट करणार आहे। त्यावेळी त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की आणेल। त्यानंतर ही आहे टर्टल वाईन, 100 रुपयांना ही टर्टल वाईन भेटली मला। ही टर्टल वाईन आणि ही 2 रोपं एकाच दुकानातून घेतली। 300 रुपयांना ही 3 रोपं भेटलेली आहेत मला। तिथंच मला 20 रुपयाला हे आणखीन एक बेबी सन रोज भेटलं। 20 रुपयाला भेटलं म्हणून घेतलं तिथं मी। एक ऑलरेडी घेतलं होतं पण 20 रुपयाला भेटलं, मग ते पण घेतलं। आणि हे लाजाळूचं रोप पण तिथूनच घेतलं। लाजाळू सुद्धा मी खूप वेळा लावलेलं आहे, पण माझ्या इथं माहित नाही मला काय येत नाही, काय चुकतंय माझं। तर पुन्हा पुन्हा रोपं लावत राहायचं, जेणेकरून आपण ज्या आधी चुका करतो त्या परत करायच्या नाहीत आणि त्यातूनच आपण शिकत राहतो। तर हे लाजाळूचं रोप मी पुन्हा घेतलेलं आहे आणि हे सुद्धा मला 30 रुपयांना मिळालेलं आहे। त्यानंतर हे चित्रकचं रोप आहे। आता घेताना मला चित्रकचंच घ्यायचं होतं, फुलं तर मला चित्रक सारखीच दिसत आहेत, पण माहित नाही हे चित्रकच आहे का ते, कारण पानं थोडीशी मला वेगळी वाटतायत। तर मी ह्याचं थोडंसं सर्च करते आणि सांगते। तुम्हाला जर याचं नाव माहीत असेल तर मला नक्की सांगा। घोसानी फुलं येतात याला, इथं घोस पाहताय तुम्ही त्याचा, या घोसानी अशी छान निळसर रंगाची फुलं येतात आणि हे रोप मी घेतलेलं आहे। हे मला 50 रुपयांना भेटलेलं आहे। त्यानंतर ही टर्टल वाईन सुद्धा 30 रुपयांनाच भेटलेली, एक छोट्याशा कुंडीमध्ये लावलेली आहे ही आणि 30 रुपयाला भेटलेली आहे। तर ही घेतली होती मी ऑलरेडी, पण आता ही भेटली 30 रुपयाला, मग ही पण घेतली। तर अशा रीतीने ही खरेदी झाली आहे। आणि हे जे आहे सॉन्ग ऑफ इंडिया, आईच्या इथं आज जरा तिच्या रोपांना मशागत केली, खत वगैरे घातली, मग तिथं खूप वाढलं होतं हे, याची कटिंग करायची होती म्हणून खूप साऱ्या कटिंग आणल्यात मी। तर इथं बघताय तुम्ही, ह्या कटिंग आहेत, एका कुंडीत ठेवल्यात, त्यामुळे ते असं रोपासारखंच दिसते आणि याच्या कटिंग लावणार आहे मी। तर ही सगळी खरेदी आज मी केलेली आहे। खरेदी आवडली असेल तर मला नक्की सांगा आणि या संदर्भातले आणखीन व्हिडिओ मी नक्कीच करेल।
या रोपांच्या काळजी संदर्भात किंवा यांना कुठल्या मातीत लावावं, कशी काळजी घ्यावी. पण थोडे दिवस जरा माझ्याकडे राहिली आणि माझ्या लक्षात आलं की यांना कसं कसं मला ट्रीट करायचं. त्यानंतर मी हे तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. तर कसं वाटलं व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझी बाग या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्ते.